कापूर पेटवून टाकते कापूर. रोहित हेलो हेलो जरा पूजा में बेटा पूजा में थोड़ी देर में फोन कर दो जरा हमारा पूजा चालू बोला था ना. हाँ इसके लिए जरा अटका हूँ मैं वो फोन कर सकता. अभी फोन नहीं उठा सकता लेकिन दाखवणार कोण आहे. जोर से गाड़ी लागते पूजेस मानकरांची भेटा. अरे गोंडे पाहिजे अजून अख्खे गोंडे पाहिजे. गावकर मानकरी आले काय मानकरी गावकर हुकूम ना सरपंच पोलीस पाटील हुकूम काय बाळगोपाळांचा हुकूम ना कदम मंडळी बाय तू बस तिकडे.
गावकर